तर आता फायनली आमच्या स्टार्टर इलेले आहेत आणि काय काय इलेले आहेत ते दीपाली आहे सांगणार हा. स्टफ पापलेट, स्टफ पापलेट, स्टफ बोंबील, ते टायगर प्रॉन्स भाजलेले आणि चुलीवरची अख्खी कोंबडी, सुरमईचा तुकडा मोठा, भाकरी, सोलकढी, रस्सो माका आवडलो चिकनचो. दिसतात हाय भरलेली पोरी, शिजलेला पण सॉफ्ट आहे बा. आणि अक्षरशः खाली बसून आम्ही जेवतो त्यामुळे लय भारीच वाटतं. गुलाबजाम 4, त्याच्यानंतर मोदक 4 आणि खरवस. भावी जिया आणि दीपाली आता खाली येतात लिफ्टने. हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी लय दिवस झाले आम्ही खायच्या रेस्टॉरंट का गेलो नाही आणि एक्सप्लोर वगैरे काहीच केलं नाही. आणि 4-5 दिवसात आता भावी जियाची परीक्षा पण चालू होणार आहे. सामाई ना काय ती माही वार्षिक, वार्षिक परीक्षा चालू होणार आहे, फायनल एक्झाम. तर मग आमका काही जाऊक भेटणार नाही. तर त्याच्या अगोदर एक मस्तपैकी रेस्टॉरंट ठाण्याका जवळच ठाण्याक आम्ही बघलो, सिंधुदुर्ग किनारा, आणि आमच्या जिल्ह्याचंच नाव आहे. आम्ही एक्साइटेड आहोत सिंधुदुर्ग किनाऱ्याक जाऊसाठी. लय दिवसांची इच्छा होती आणि लय जणांचे कमेंट पण होते. कडेकडेन आम्ही किनाऱ्याक जाणार आहोत, तर शेवटपर्यंत लॉग बघत राहा. पण त्याच्या अगोदर आम्ही लय आनंदी झालेलो कारण यंदा देवगडातच कोकण सन्मान अवॉर्ड आहे आणि त्या अवॉर्डसाठी 2 नामांकना आमका जाहीर झालेली आहेत. तर त्याच्यात बेस्ट फूड ब्लॉगर आणि दुसरा बेस्ट फॅमिली आमची ओरिएंटेड रील्स, या 2 कॅटेगरीत आमका नामांकन प्राप्त झालेलं असा. तर मंडळी भरपूर वोट देवा आपल्या फॅमिलीसाठी आणि आपल्या फॅमिलीत तो अवॉर्ड येऊन जाऊ देत. पहिलो अवॉर्ड हा. तर मंडळी आम्ही लय एक्साइटेड आहोत. तर त्याची लिंक जी आहे ती मी बायोमध्ये देते, प्लस लिंक मी कमेंटमध्ये पिन करते, म्हणजे ते जाऊन तुम्ही ओपन करा आणि ते 2 कॅटेगरी आहेत ते सिलेक्ट करून आमका वोट देवा. तर मंडळी आता वेळ नाही काढत, आम्ही जातो कडे सिंधुदुर्ग किनारा. लेट्स गो. आम्ही ठाणा स्टेशन का इलो आणि ऐसून रिक्षा पकडून 5 पाखाडी का सिंधुदुर्ग किनाऱ्याक आम्ही जातो आता. चला, स्वागत आहे ठाणा नगरीत. तर फायनली आम्ही आता सिंधुदुर्ग किनाऱ्यात येऊन पोचलो आणि आता आतमध्ये जातो. सिंधुदुर्ग किनारा हा तर भारीच आहे. नमस्कार. चमत्कार दाखवा आता काय ते. हॉटेल समाप्त एकदम तुमचा. काय बसतात तुम्ही वर पण हा तुमचा बैठक असा, म्हणजे ह्यो खयचो गाव आलो तू गाव खयचो तुझं कणकवली. अरे गाव आलोच आमचं. मग आता आमका टेन्शन नाही, आमचं गाव आलोच भेटलेलो. आणि खायचा इंटेरियर वगैरे जबरदस्तच आहे. अरे हे बघ तुमचे दीपाली दशावतारवाले सुधीर कलिंगन तुमच्या ह्याचेच ना. खायचा दशावतार त्यांचा तो मोचे माडचो बाबा, मोचे माडकर, सुधीर कलिंग, ओमप्रकाश चव्हाण, दादा राणे कानेरकर ना, कनसकर, कोनसकर. अरे मी चष्मो घालून पण माका दिसत नाही काय तर. आणि हे बी कंदील वगैरे लावलेले आहेत अगदी. हे रॉकेल घालतास का काय घालतास कंदीला? कंदीलवाले रॉकेलवाले आहेत काय? हा हो, ह्या पण हा घोंगडिया. हा वर जाऊया चला. काय हा आकडी पण लावलेली आहे. बापरे. अरे ह्या बघ काय तर लिफ्ट बिफ्ट. आई शपथ, लिफ्ट पण ठेवलेली असा की तुमच्यासाठी तुमच्या एकदम कम्फर्टेबल. हा तर चलूचा नको, टेन्शन नाही तुमका. आई शपथ भारी वाटता. का चाहणार रे, त्यामुळे सर्व दिसता. हा भाई पण दिसता. आता येलो आम्ही. खुलजा सेम. चला टाळ चिपळे चला. आई शपथ, होय खरंच गावात येल्यावर का वाटता. अरे ह्या काय हात धुवसाठी वॉश बेसिन. हे बघ चूल मूल वॉश बेसिन काय तो भारीच हा. तांबे असून पाणी पडता. सुपा रोळे आणि ह्या टोपूल
आणि हे बघ चुली वगैरे सर्व भारीच हा. तू बरोबर बोललस तू गावासारखा. आई शपथ. तुमका हे खाली बसान जेवची आकाडो आखाडो हा. खळ्यात बसान जेवसाठी हा बनवलेला तुम्ही. नाही आम्ही खळ्यातच बसतो खळ्यात आज. बसान जेवसाठी. काय काय हा? हा इकडे सेटिंग असा. हा ना हायचा आधी बघतोय काय आता. तिकडे बघू शकता तिकडे. बापरे हय पण लय भारी हा बसूची व्यवस्था लय मोठा. वरती कौला पण होता. कौला पण हा. कौला पण हात वरती. चला थंय बघूया आमच्या हे खळ्यातच बसूया ना जेव. आकाडो बिकाडो लावलेलो हा. खरंच लय भारी आहे बाबा. एवढा हायफाय आणि एवढा काम केलेला पहिल्यांदाच बघितलं आम्ही. हे बसून जेवण पाडा तुमका. काय? मांडी घालून बसायचं ना. हो चपला पाडा. चपला बिपला काढा अंगणात इलास तुम्ही. लय भारी आहे. थंय बसूया ना चौघा. ते ताटा वाढतील ते. फायनली हाय भावी जिया आणि दीपाली हाय बसले. हे बघा मांडीव घालून. मांडी घालून बसलास ना. हो. कसा वाटता घरात जेवतो असं वाटतं काय आहे ना. पूर्ण ग्रुप असत ना तर मस्तच वाटत ना. हय हे ते गंधर्व मनीष वगैरे होते त्यांना हानू हय सर्व बसलो असतं लाईनीत मांडीव घालून. लय भारी झाला असता. म्हणजे आतापर्यंत जेवढे हॉटेलात फिरलो वेगळा वेगळा आणि जबरदस्त इंटेरियर खयच नव्हता. आणि लिफ्ट हयच्या येऊ हो. आई शपथ जबरदस्त सर्व. केळवणसाठी आवडतं. हा केळवान तर आता काय आपला झाला नाही ना. आता हाय करून घेऊया. आईचा फोन येलो. आईचा फोन येलो. दीपालीच्या आईचा हे बघ आईचा फोन येतो दीपालीच्या. हे बघ हॅलो. मम्मीच्या पण आईचा फोन नाही जेवची हो. जेवची अजून इला नाही. अजून काय थपकाला घातल्याने यांच्याने. नितेश कुडाचो ना कणकवली. कणकवलीचो. कणकवलीचो. होय. आज आम्ही म्हणजे हय बसलो पण तू सांगशील तर आम्ही आज खाणार. अरे सांग ना. स्टार्टर तू सांग. स्पेशल सगळं मालवणी देणार तुमका. असं वाटतं काय तुमच्या घरात येऊन जेवल्यासारखं वाटत. अरे शाबास शाबास. आज आम्ही कायच नाही सांगणार. स्टार्टर तू सांगणार ते आम्ही स्टार्टर खाणार. तुमका देऊया ना स्टार्टर. सगळे घरातले देणार. भाजलेली कोंबडी घराकडे जशी असतात तशी तुमका देणार. ती भारी लागत ना. ती भारी लागते एक नंबर. म्हणजे अख्खी कोंबडी असणार का अर्धी. अख्खी अख्खी कोंबडी तुमका भाजलेली. भाजलेली देणार आम्ही. ओके. फक्त कापून देणार. तुमका कापायची गरज नाही. आम्ही कापून देणार स्वतः तुमका. कापून पण देणार. हा कापून पण देणार. आई तुमका आम्ही शपथ. स्वतः कापून देणार. स्टार्टर झालो. तो मी खाते कोंबडी अख्खी. मग हेंका काय चिंगळ्यांमध्ये काय आहे आपल्या कोलंबी. भाजलेली चिंगळा देते ना मस्तपैकी. अरे शाबाश. लेखाऱ्यावर भाजलेली चिंगळा देते. अरे मस्तपैकी पोरग्यांसाठी. हे खुश ना. हा मग 2 झाले. आणि तिसरा काय भरलेले बोंबील देत आहे. भरलेलो बोंबील. भरलेला पॉपलेट देत आहे. हा दीपालीचा झाला. म्हणजे बघ हे त्याने ओळखलं ना आम्ही काय खाऊ शकतो होता. फक्त एक बोंबील जरा हे पण ठीक आहे आम्ही खातो बोंबील. ठीक आहे. खायची भारी असतात. खाऊन बघा आमच्याकडे बोंबील खाऊन बघा तुम्ही. हा, चाला. भरलेलं बोंबील भरलेलं पॉपलेट मस्तपैकी. हे पण त्याचे काय आमका परवडू हवे त्याचे रेट काय आहेत ते. हा त्याचे रेट बघ काय काय आहेत ते. रेट बघून घ्या तुमका मस्त. रेट बघून घेणार तू आपला सांगशील आणि आमचं ऐकिसो खाली व्हायचो. नाही आपली माणसं असत हा, हा. सगळी गावाला माणसांका. तर आता आमच्या गाववाल्यान मितेशने जा सांगितल्या ना तर आम्ही ऑर्डर दिलं आणि त्याचे काय प्राइस हा तर आम्ही इल्यावर सांगतो. तू बनवतोस तसा. अरे ते बरोबर तो आगुळ बिगुळ गावातलंच असतं ना. हे हतच आधी गावचे आपल्या गावचेच होते. ते का विचारू आगुळ खैसून आणलास आमका पण. फायनली आमच्या हे स्टार्टर इलेले आहेत आणि काय काय इलेले आहेत ते दीपाली आहे सांगणार. स्टफ पापलेट. स्टफ पापलेट. स्टफ बोंबील. ते टायगर प्रॉन्स भाजलेले आणि चुलीवरची अख्खी कोंबडी. आणि हाय पाया सूप आणि क्रॅब सूप दीपालीसाठी. तर असा भरगतच सर्व स्टार्टर आमका हाय इलेले असतात. तुम्ही बघू शकता. हे बघा हे तर निखाऱ्यावर भाजलेले आहेत कोंबडी आणि चिंगळा. आणि हय स्टफ बोंबील आणि स्टफ पापलेट दीपालीसाठी. तर असा भरगतच स्टार्टर आणि मस्तपैकी एकदम मोहला थंडगार मोहला कारण हा एसी आहे. आणि मांडी घालून आम्ही जेव्हा बसलो तर मस्तपैकी आता आम्ही स्टार्ट करतो. आणि आम्ही पहिला आधी स्टार्ट करतो हय सूप पाया सूप आणि हय बाकीचे स्टार्टर आहेत. आणि दीपालीसाठी काय आहे दीपाली क्रॅब सूप. तर आधी क्रॅब सूप वगैरे आम्ही पितो आणि नंतर स्टार्टर कडे वळतो. चिकन तर एक नंबर आहे. म्हणजे तंदुरी चिकन आहे आणि एकदम ज्युसी आहे आणि भारीच आहे. आणि ह्याची प्राइस आहे
630 आणि प्रॉन्स तंदुरीची प्राइस हा 490. हे आणि भावी दीपाली सांग. बोंबिलची 550 आणि पापलेट 650. तर मंडळी हे आहे स्टार्टरवर तुटून पडलेले आहेत. दीपाली हे काय खाता आमचा प्रॉन्स खात टेस्ट करते प्रॉन्स तंदूर. प्रॉन्स खाता आणि पापलेट कोणी खाल्यान पापलेट मग हेंका दिलंय वाटतं. बी साईड आहे ना ही. हो. ए साईड कोणी खाल्या एक तू खाल्लं. हे काय ह्या काय खाता प्रॉन्सच खाता वाटता. पापलेट समजायला. हा हा प्रॉन्स खाता आणि जिया आमचा काय खाता स्टफ. आई शपथ ह्याच्यात ना चिंगळा भरलेले आहेत बोंबिल मध्ये. ह्यात जबरदस्तच आहे एकदम आणि एकदम सॉफ्ट आहे ना जिया आणि टेस्टी आहे. Stuffing आहे याच्यात. चिंगळ्यांचा स्टफिंग आहे हा बघ आणि एकदम सॉफ्ट आणि वेगळेच लागतात ना हे बघा. टेस्ट पण सांग दीपाली कशी आहे ती. थांबा सांगते. मस्त. स्टफ Stuffing पण बोंबिला मस्त आहे. आणि स्टफिंग पण जबरदस्त आहे याचा. Prawns जियाने ची एक खाल्या ना बाबा आमचा. हा स्टफ फ्रॉन्सची आणि ह्याच्यात स्टफिंग कसली होती तीच फ्रॉन्सचीच आहे ना. प्रॉन्सचीच आहे ग्रीन कलर. बघूया संपल ह्याची यांच्याने संपवल्याने. संपल आणि हे काय जे भाऊच्या पोटात जाते. हा. कशी आहे कोंबडी. जबरदस्त एकदम तंदुरीचा निकाऱ्यावरची आणि एवढा शिजलेली आहे ना एकदम सॉफ्ट एकदम. खाल्ला असेल काहीसं. हे बघ अख्खी कोंबडी होती. अख्खी कोंबडी आहे. जेवण नको वाटत. चटणी पण भारी आहे आणि हे पण भारी लागतं. चटणी तर लय भारी आहे. जिया काय खाताय जिया. पापलेट सरायला नाही प्रॉन्स. प्रॉन्स असतात लगेच. जबरदस्त प्रश्नच ना. आणि चटणी आहे ना ते लय भारी आहे. चटणी सोबत स्टार्टर आम्ही जाग्यात बसवलं हे बघा आणि हा साफसफाई चालू आहे यांची. आणि आता आम्ही दुसऱ्या पडावाकडे वळणार आहोत. मितेश आमचो आहे हा. तर आता तुका विचारतो कारण तुझ्याच आदेशानुसार आम्ही चालतो. थाळी खायची काय काय खायचे तुका काय वाटतं. आमचं कसं आता मालवणी म्हणून आमच्याकडे थाळी फेमस आहे. जास्त करून आम्ही सगळ्यांना थाळी रेफर करतो. चला हे तुमका थाळी चालतील ना. मस्तपैकी सुरमई थाळी देत आहे. हा हा खेकडा थाळी देत आहे आणि स्पेशल चिकन थाळी देते आमची. तू सांगशील तर आज खाणार आहे. ट्राय करून बघा. एक नाही नंबर नाही आज थाळी. गाववाल्यावर विश्वास ठेवलो आम्ही. एक नंबर थाळी. आणि फ्रेश Try असणार करून ना बघा. मासे? फ्रेश एक नंबर ओके. सगळ्यात फ्रेश. काय टेन्शन आणि नाही. प्राइस प्राइस तुमच्या मनानुसार तुमका परवडा तशी प्राइस. ओके बघूया हे काढ बघू आमका परवडतं का बघूया. नाही सांगितलं हे खावा आणि ते खावा. तर आता आमच्या थाळी इलेले आहेत आणि हय आज सुरमई थाळी आणि सुरमई तर लय मोठी आहे. हय हा खेकडो थाळी. खेकडो तर लयच लहान आणि हय हा मटन थाळी सॉरी चिकन थाळी. तर असे 3 थाळी आम्ही मागवलं कारण 4 थाळी आमका जायत नाही आणि महाग पण लय असतात. पण हयची मागवटा प्राइस ठीक आहे 620. 620 आणि ह्याची 650. 650 आणि चिकनची 620 610. हा म्हणजे 600चं आकडो त्यांचं फिक्स आहे. फक्त वर थोडेफार लावायचे. 650 620 आणि 610. तर असे हे 600च्या आकड्यात थाळी आहात. तर ह्यांची टेस्ट कशी आहे ते आता आम्ही खातो आणि तुमका सांगतो. पहिला आधी तुमका सांगतो का थाळी आता काय काय हा आणि नंतर तुमका सांगतो त्याची चव कशी आहे. म्हणजे तुमका घेऊ गावी काय नको ती पण आम्ही सांगतो. भात हा सुरमईचा तुकडा मोठा भाकरी सोलकडी चटणी या तिकला जाडजुडा तिकला जवळा आणि काय अरे पीस हा सुरमईचं मोठो. बापरे पहिल्यांदा आपण सारातलं पीस खाणार आहोत सुरमईचं. तिकला नाही तर बांगड्याचं असता ह्यांच्या सुरमईचं तुकडो दिला. हा तिकला शाबाश. आणि हय काय जिया आणि भावीसाठी आम्ही कोलंबी थाळी घेतलं. कोलंबी नाही सॉरी खेकडा थाळी. हा माझी कोलंबी खाल्ले ना म्हणून आता आम्ही घेतलं खेकडो थाळी. क्रॅब मसाला क्रॅब मसाला तांदळाची भाकरी भात जवळा चटणी सोलकडी आणि ह्या काय चिंगळाच ते चिंगळा. हा चिंगडा बेबी चिंगडा बेबी कोलंबी आहे छोटी. न्यूबॉर्न बेबी आहे. आणि हय काय हा ह्यांचा हे रे हा हय चिकन थाळी हा आणि ह्याची हा प्राइस 610 रुपये. हय काय हा भात भाकरी चिकन ग्रेव्हीवाला चिकन सुक्का लॉलीपॉप
त्याच्यानंतर हाय सोलकडी चटणी आणि हाय काय रस्सो हा आणि कवाट. तर असा भरगच्च ही थाळी आहे माझी आणि हाय एक्स्ट्रा 2 भाकरे पण आणलेले आहेत. तर असा भरगच्च थाळी आमच्या हाय इलेले आहेत. तर आता आम्ही हाय स्टार्ट करतो आणि इंटेरियर तर जबरदस्तच भारी वाटता आणि अक्षरशः खाली बसून आम्ही जेवतो त्यामुळे लय भारीच वाटता. कशी आहे थाळी? मस्त एकदम. आणि भाकरी आहे ना एकदम लुसलुशीत ह्याच्यासारखी कापसासारखी. आणि ह्याचो रस्सो माका आवडलो चिकनचो. दिसता थाळी भरलेली आहे पुरी. शिजलेला पण सॉफ्ट आहे बा. एक नंबर. लॉलीपॉप पण दिले नाही. फोन इलो आयचो फोन इला होता. ही काय खातात? सुरमई थाली. आणि जिया काय खाता? भात आणि सोलकडी. जिया काय काय काढून देऊ वाटतं. ते का काढून देऊ खेकडो होय ना. चिकन सरळ लागतं. होतात काय या खिमा का कशात? सुक्का चिकन सुक्का आहे. एक पीस होतो बाबा. आणि तो काय रस्सा कसला? तो तांबडा पांढरा रस्सा. तांबडो नाही एका वेगळा काहीतरी हात चिकन सूप वाटतं. चिकन सूप. अरे चिकन सूप आहे बा. चिकनचे पीस आहेत. टेस्टी अरे. आणि ना सोलकडी त्याच्यात हो चिकनचा रस्सो जबरदस्त लागता. नुसतं चिकनचा रस्सो ना त्याच्यात सोलकडी टाकायचा. ज्या लॉलीपॉप हो जियान खाल्ल्या ना मागाशी कोंबडी बसवल्या ना. कोंबडी बसवणार त्याच्यामुळे त्याला मी जेवते आता. हे झाला की ना तुमचा जेवण? कोणाचा झाला? माझा झाला बाबा जेवण. हे राबतात अजून. लवकर जेवा चला जाऊचा ना. तर हाय आता दीपाली आमची धुरा सांभाळता. जिया नाही कोंबड्या हारका खाल्या ना. आणि दीपाली हाय काय खाता? रस्सो खेकड्याचो रस्सो आणि मस्तपैकी सोलकडी धरत सकट खातात. आली लिप जात. आमचा जेवण झालेला म्हणजे स्टार्टर खाऊन झाला, थाळीओ खाऊन झाले. आणि ह्या दोघांचं लक्ष हय कारण स्वीट आता हय आमचं इलेला असा. काय गुलाबजाम 4 त्याच्यानंतर मोदक 4 आणि खरवस. तर असा हो स्वीट आहे इलेलो असा. तर आता हय आम्ही स्वीट म्हणजे तोंड गोड करतो आणि आपले डोंबोलीक जाऊन निघतो. काय आरामात बसलास काय बी सोडून. मोदक लय भारी म्हणजे हय इला तर सगळ्यात आवडलेला आता मोदक. म्हणजे मासे बिशे चिकन सगळं सोडून मोदक म्हणजे घरी बनवतो त्यापेक्षा भारी. यांच्याकडे खाल्ल्याने खरवस पण ठीक आहे पण मोदक एक नंबर झाला ना. झाला उठा आता. झाला आता आम्ही काय टाटा रिकामी केलास आता इच्छाल पण तुम्ही जागा असा. स्वीट असताना त्याचे हे बघ कसे असतात रिकामी असतात. बरोबर सांगलास. आणि बाकी जेवचा असला तर कसा कोचून कोचून खातात. या नको ता नको त्यात काय पचल्याने नाही कमी असत. बरोबर ताट भरून देऊ काय मग स्वीट. चला झोपा आता. किती वाजले? झोपू पण मस्त पाय बी सोडून. झोपा ना खाले तर अंगावर येईल आणि आपलं नाही ना मस्त. आणि जागा पण मस्त एसी आहे ना. एसी आणि हे इंटेरियर वगैरे भारी वाटतं. जेव बिव का म्हणजे असा खयच ना. नक्की एकदा भेट द्यावा. बघूसाठी तरी भेट द्यावा. बघून जावा. आपला मोदक मोदक जेव्हा मोदक खाऊन जावा. मस्त हो मस्त. झोपक ना देऊ ना तुमका. चला झोपू गेली. शुक्रवार हा म्हणून रविवारची गर्दी असते. बुकिंग असता. जेवण झाला मी खाली येलय आणि भावी जिया आणि दीपाली आता खाली येतात लिफ्टने. हे बघा मला सांगा शूटिंग करा माझी म्हणून.
तर आता ही इली हे चला काय तुमचं शूटिंग करू खावा काय कसा वाटला लिपने फिरू वर खाली नाचत राहतात भावीजी या बरं वाटलं लिप असल्यामुळे बरा वाटतं वर खाली जाऊ आणि ती पण काची म्हणजे ट्रान्सपरंट सर्व दिसतं असं जाता वर येता वगैरे